नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज तारीख आहे 11 जानेवारी आणि आज आमच्या भांडूप येथे साईबाबांचा भंडारा आहे आणि दरवर्षी 23 डिसेंबरला आमच्या भांडूप येथून साईबाबांची पालखी निघते शिर्डीला आणि बरोबर 7 दिवसांनी तीच पालखी म्हणजे 1 जानेवारीला भांडूपला रिटर्न येते। तर आज आहे 11 जानेवारी, तर आज साईबाबांचा भंडारा ठेवला आहे। तर या भंडाराला हजारो भक्तजन या भंडारा येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात। आणि हा जो आमचा भांडूपमधला साईबाबांचा भंडारा आहे हा मुंबईतील सर्वात 1 नंबरचा भंडारा आहे, कारण हा भंडाराला म्हणजे 12 वाजता दुपारी जी महाप्रसादाची सुरुवात होते ती रात्री 1-1:30 वाजेपर्यंत महाप्रसाद हा चालूच असतो। तर आपण आज जाणार आहोत त्या साईबाबांच्या भंडाऱ्याला। सात वाजता श्री गणेशनगर खिराडे कंपाऊंड श्री साईबाबा मंदिर येथून श्री साईंची पालखी भांडूप ते शिर्डी अशा प्रवासास निघते। हजारो भक्तगण नागरिक प्रति शिर्डी ठाणे वर्तकनगर श्री साई मंदिरापर्यंत सोडायला येतात। तिथे महाप्रसादारूपी भंडारा घेतात। तेव्हा आपणही तिथे येऊन आम्हा पायी चालत जाणाऱ्या शेकडो साई भक्त पदयात्र्यांना आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती। तसेच शिर्डीहून परत आल्यावर जे अन्नधान्य आम्ही श्री साईबाबांच्या वास्तव्याने पावन झालेल्या शिर्डीत घेऊन जातो ते अन्नधान्य पुन्हा भांडूपमध्ये आणून इथल्या अन्नधान्यात एकत्रित करून त्याचा भंडारा करतो। नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच शनिवार दिनांक 7 जानेवारी 2023 रोजी दुपारी 12 ते रात्री 12 श्री साईबाबांचा महाभंडारा अखंड आणि अविरत सुरू राहणार आहे। भंडाऱ्याला 1.5 लाखापेक्षाही अधिक भक्तगण तसेच नागरिक यांचा महापूर लोटलेला असतो। हे सर्व भाविक श्री सत्यनारायण महाराजांच्या पूजेचे, श्री साईबाबांच्या पालखीचे, त्यांच्या पादुकांचे तसेच श्री साई मंदिरातील व द्वारकामाईतील साईबाबांचे दर्शन घेऊन श्री साईंच्या भंडाऱ्याचा लाभ घेतात। आपणही या सोहळ्यास यावं असा नम्र तसंच आग्रहाचं निमंत्रण। या सोसायटीतील आजी आजोबा, माता पिता, बंधू भगिनी आणि बाळगोपाळ यांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। तुम्हा सर्वांना उदंड दीर्घायू आरोग्य लाभो अशी श्री साई भजन सांस्कृतिक मंडळातर्फे श्री साईंच्या चरणी विनम्र प्रार्थना। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। जय साईराम, जय साईराम। भक्तगणाला त्रास होता कामा नये याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे। आगमन झालेलं आहे। आपण या दर्शन झाल्यानंतर या माईशी संपर्क साधायचा आहे। आपण जे आम्हाला गेली अनेक वर्ष सेवा देता त्या सेवेबद्दल श्री साई भजन सांस्कृतिक मंडळ आपलं मनपूर्वक आभारी आहे। ओम साईराम। ओम साईराम। पुन्हा एकदा आम्ही विनंती करत आहोत, गार्गी आणि युवांशी या 2 मुली हरवलेल्या आहेत। कोटीकरांचा ड्रेस घातलेला आहे, त्यांची आजी या ठिकाणी वाट पाहत आहे। आपल्याला विनंती आहे की जर या मुली मिळाला तर लवकरात लवकर आपण या साई मंदिराच्या माईशी संपर्क साधावा। साई मंदिरासमोर माईशी संपर्क साधावा आणि पुन्हा एकदा विनंती त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार मानतो। आणि त्याचबरोबर साईबाबा देखील आला याचाही आम्हाला खूप आनंद झालेला आहे। मी साई भजन सांस्कृतिक मंडळाच्या सदस्यांना विनंती करतो की आपण या
आपण जे आम्हाला प्रेम दिलं त्याबद्दल आम्ही नेहमीच सदगरीत आहोत. आपलं हे असंच अखंड प्रेम साई भजनवर राहावं आणि आपल्या उभयतांची जोडी ही कायम स्वरूपी साई भजनच्या पाठीशी राहावं त्यासाठी ते बाबांचं सुरक्षा कवच देत आहोत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साहेब आम्ही नेहमी सांगतो देवाश्री द्वारे विभाग क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी आहे आणि काही तुम्हाला उदाहरण देखावी आरोग्य लाभो. कारण साई भजनवर प्रेम असल्याशिवाय तुम्ही इथे आलेला नाही. आणि जेवढं साई भजनवर प्रेम करा जेवढं बाबांवर प्रेम करा तेवढं बाबा तुम्हाला भरभरून सुख समाधान आणि संपत्ती प्राप्त देतील असा आमचा विश्वास आहे. ओम साईराम. आणि म्हणून आपण गेली अनेक वर्ष आम्हाला जे सामान घेतलं त्याबद्दल तमाम भांडुपात्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानत आहोत. ओम साईराम.
प्रत्येक भक्तगण तळमळीने येत आहे. विशेष म्हणजे पुन्हा एकदा सूचना, दर्शनाची रांग ही रांगेतूनच सर्वांना सोडायचं आहे. जर कोणी दर्शनाच्या रांगेच्या बाहेरून येत असेल तर कृपया त्यांना दर्शन प्राप्त न होता त्यांनी आणि साई भंडाऱ्याकडे जायचं आहे. दिलीप साहेब, आपण आपल्या या कार्यक्रमाला आला त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि आपण जी काही सेवा साई भंडाऱ्यासाठी देता त्याबद्दलही आम्ही खूप खूप आनंदित आहोत. ओम साईराम. ओम साईराम. चला मंदिर म्हणून मामाजी सावध जाऊ यांनी आणि काही भावना वेगळ्या काही त्यांनी जे आम्हाला प्रेम दिलेलं आहे ते साईबाबांनी कधीही घेऊ शकत नाही. ते सगळ्यांना सगळं साईबाबा महाराज होऊन जायला
शुभेच्छा अशा या साई भक्तांचे देखील आम्ही स्वागत केलं आहे. श्री सद्गुरू सद्गुरू साईनाथ महाराज की जय. ओम साईनाथ. ही विनंती आहे या ठिकाणी सामायिक आपल्या शपथविधी आलेले आहेत. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. ओम साईनाथ.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.